मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये राज्य शिखर समितीच्या बैठकीत पंढरपूर मंदिर विकास आणि अक्कलकोट तीर्थक्षेत्र विकास आराखड्याला आता मान्यता देण्यात आली आहे। त्यामुळे या दोन्ही देवस्थानांचा कसा कायापालट होणार आहे या संदर्भातला साम टीव्हीचा एक खास रिपोर्ट पाहूयात। पंढरपूर अक्कलकोटला शिंदेंचं मोठं गिफ्ट। पंढरपूर मंदिर विकास आराखड्याला मंजुरी। अक्कलकोटच्या विकासासाठी 368 कोटी। पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मूळ रूप प्राप्त करून देण्यासाठी शिखर समितीच्या बैठकीमध्ये 73.80 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याला मुख्यमंत्र्यांनी मंजुरी दिली आहे। तसंच स्वामी समर्थांच्या अक्कलकोट मंदिराच्या कायापालटासाठी तब्बल 368.71 कोटी निधी मंजूर करण्यात आला आहे। वारकरी संप्रदायाला केंद्रबिंदू ठेवून पंढरपूर मंदिर विकास आराखड्याची अंमलबजावणी केली जाणार आहे। भाविकांची सुरक्षा आणि सोयीसुविधांची सांगड घातली जाणार आहे। तसंच आराखड्यानुसार मंदिराचं जतन आणि संवर्धन केलं जाणार असून पायाभूत सुविधा, गर्दी व्यवस्थापन आणि पर्यटक सुविधांच्या दृष्टीनं नियोजन करण्यात येणार आहे। शिवाय आवश्यकतेनुसार दगडी बांधकामाची दुरुस्ती आणि मंदिर परिसरातील दीपमाळांची पुनर्बांधणी केली जाणार आहे। लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट मंदिराचाही कायापालट होणार आहे। या निधीतून फक्त मंदिरच नाही तर संपूर्ण शहराचा कायापालट केला जाणार आहे। त्याअंतर्गत रस्ते रुंदीकरण, प्रत्येक चौकाचं सुशोभीकरण, भाविकांसाठी वाहनतळ, शॉपिंग मॉल्सची उभारणी केली जाणार असून स्वामी समर्थांची महती सांगणारी उद्यानं सुद्धा उभारली जाणार आहेत। याशिवाय हत्ती तलाव आणि पालखी मार्गाचं सुशोभीकरण केलं जाणार आहे। पंढरीची वारी आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे, त्यासाठीही 10 कोटींचं तातडीचं अनुदान जाहीर करण्यात आलंय। या दोन्ही देवस्थानांच्या विकास आराखड्यामुळे लाखो भक्तांचा दर्शन सोहळा अधिक सुखदायी होणार आहे। सोलापूरहून विश्वभूषण लिमये सह भारत नागणे, साम टीव्ही न्यूज, पंढरपूर।